नमस्कार, माझ्या रेसिपी चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे। आज आपण मैद्यापासून झटपट आणि खुसखुशीत नानकटाई बनवणार आहोत। चवीला अतिशय अप्रतिम लागतात। आता आपण रेसिपीला सुरुवात करूया। इकडे मी प्रीहीट करण्यासाठी एका प्लेटला ऑइलने ग्रीस करून मैदा वरून स्प्रेड केला आहे। आता मी हे 5 मिनटं ठेवणार आहे प्रीहीटसाठी। इकडे मी 1 वाटी मैदा घेतलेला आहे, 1/2 वाटी साखर घेतलेली आहे, 1/2 वाटी तूप घेतलेलं आहे, पिस्ता आणि बदामाचे काप करून घेतले आहे, बेसन घेतलं आहे, 1 चमचा वेलची पावडर घेतली आहे आणि 1/2 चमचा बेकिंग पावडर घेतली आहे। आता आपण तूप बाउलमध्ये काढून चांगलं फेटून घेऊ। आता आपण याच्यामध्ये साखर ॲड करू। आपल्याला हे 8 ते 9 मिनटं चांगलं फेटून घ्यायचं आहे। याचा कलर पूर्ण चेंज झाला पाहिजे। फेटल्यावरती हे एकदम हलकं होतं आणि याचा कलर पूर्ण व्हाईट होतो। आता तुम्ही इथे बघू शकता 7 ते 8 मिनटं पूर्ण झाली आहेत। आता मी हे मैदा, बेसन, बेकिंग पावडर आणि वेलची पावडर चाळणीने चाळून घेत आहे। त्याच्यामुळे आपली नानकटाई छान फुलतात। आता आपण हे थोडं मिश्रण याच्यामध्ये ॲड करू। आता आपल्याला याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे पिठाचा। याच्यामध्ये कुठेही मी दूध किंवा पाणी ॲड केलेलं नाही। जे आपण साखर आणि तुपाचं जे मिश्रण केलं होतं त्याच्यातच मी हे पीठ मळून घेतलेलं आहे। इथे आपलं नानकटाई तयार आहे। आता आपल्याला एका साईजमध्ये जर बनवायचे असतील तर आपण चमचा घेऊ शकतो। चमच्याच्या साईजप्रमाणे आपण नानकटाई बनवू शकतो, त्यामुळे सर्व नानकटाई एकसारखे होतात। आता इकडे आपली सर्व नानकटाई तयार झाली आहेत। मी इथे 2 बॅचमध्ये तयार करून घेतली आहेत। आता आपण याला 15 ते 18 मिनटांपर्यंत बेक करून घेणार आहोत। आता तुम्ही बघू शकता 18 मिनटानंतर आपली नानकटाई तयार आहेत। अतिशय खुसखुशीत झाली आहेत, अगदी बेकरीसारखी। याला क्रॅक पण आले आहेत। मी तुम्हाला इथे एक नानकटाई तोडून दाखवते, म्हणजे तुम्हाला समजेल की किती क्रिस्पी झालं आहे ते। तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका।